चला बघा, आज आपण काय करू, लसावी आणि मसावी हा पाठ घेऊ. स्कॉलर बुक मधील 5वा पाठ लसावी आणि मसावी. बेसिक लक्ष द्या. मला सांगा बाळांनो, मसावी म्हणजेच म म्हणजे महत्तम, व्हेरी गुड. सा म्हणजे सामायिक आणि वी म्हणजे विभाज्य. ठीक आहे, हा आवाज कमी ठेवा. त्यानंतर लसावी. बघा बाळांनो, म म्हणजे मसावी, तसा ल म्हणजे म म्हणजे महत्तम, ल म्हणजे लघुत्तम. म म्हणजे महत्तम म्हणजे मोठा. बघा, म म्हणजे महत्तम, महत्तम म्हणजेच काय, मोठा. व्हेरी गुड. सा म्हणजे सामायिक, सामायिक. सामायिक म्हणजे काय रे, सारखे. सामायिक म्हणजे सारखे. वी बघा, वी म्हणजे विभाजक, विभाजक. ठीक आहे, विभाजक. आता विभाजक मी तुम्हाला सांगितलं, विभाजक म्हणजे नेमकं काय. तर विभाजक म्हणजे जो नंबर दिला असतो तो नंबर कोणत्या कोणत्या टेबल मध्ये येतो, कोणत्या कोणत्या पाढ्यांमध्ये येतो, त्यांना म्हणायचं विभाजक. काय म्हणायचं, विभाजक. ठीक आहे, हा झाला मसावीचा फुल फॉर्म. आता बघा, लसावी. ल म्हणजे लघुत्तम, लघुत्तम. आता बघा बघा, लघुत्तम, लघुत्तम म्हणजे लहान. कोणता रे, लहान. स सा, सा म्हणजेच काय, सामायिक. सामायिक म्हणजेच काय तुम्हाला सांगितलं, सारखे. काय सांगितलं मी, सारखे. तुझा बंद करा, सामायिक, सारखे, आहे की नाही. आणि वी विभाजक नाही, विभाज्य. काय, विभाज्य. आता बघा, विभाज्य म्हणजे काय, याचा अर्थ. विभाजक म्हणजे काय, पाढ्यात येणारे नंबर, पाढ्यात किंवा टेबल्स मध्ये. आता बघा, समजा 24 आहे, बरं 24 आपण लहान नंबर घेऊ, एकदम लहान नंबर 8. आता मला सांगा, 8 कोणत्या कोणत्या पाढ्यामध्ये येतो, 1 मध्ये, 2 मध्ये, 3 मध्ये नाही, 4 मध्ये, 5 मध्ये नाही, 6 मध्ये नाही, 7 मध्ये नाही, 8 मध्ये. किंवा आपण अवयव घेणार आहे. आपण विभाजकलाच आपण अवयव म्हणतो. फक्त अवयवाचे 2 प्रकार आहे. कोणते, एक मूळ अवयव आणि एक सिंपल. तुमचे विभाजक हा पण एक अवयवाचा प्रकार आहे. ठीक आहे, 2 प्रकार. विभाज्य म्हणजे काय, विभाज्य. आता तुम्हाला दोन्ही संकल्पना समजावून सांगतो, विभाजक आणि विभाज्य मध्ये. इथपर्यंत तुम्हाला समजलं, ठीक आहे. बघा, दोघांचा फरक खूप महत्वाचा आहे बाळांनो. विभाजक, विभाजक म्हणजे काय मी तुम्हाला सांगितलं. समजा 8 नंबर आहे बाळांनो. 8 हा नंबर 1 च्या टेबल मध्ये येतो, व्हेरी गुड. 2 च्या टेबल मध्ये येतो, येतो. 3 च्या टेबल मध्ये येत नाही, 4 च्या टेबल मध्ये येतो, 5 च्या टेबल मध्ये येत नाही, 6 च्या टेबल मध्ये येत नाही, 7 च्या टेबल मध्ये येत नाही, 8 च्या टेबल मध्ये येतो. बरोबर आहे का. मग 8 या संख्येचे 1, 2, 4 आणि 8 हे झाले विभाजक, हे झाले अवयव. काय झाले, अवयव. मात्र अवयव, मात्र यांना आपण मूळ अवयव म्हणू शकत नाही. मूळ अवयव म्हणजे काय, जो नंबर मूळ संख्या आहे, जो नंबर मूळ अंक आहे, त्यांना आपण मूळ अवयव म्हणतो. बरोबर आहे की नाही. हा, मग उदाहरणार्थ पुढे घेऊ आपण. समजा मी 14 घेतले. मला सांगा 14 हा नंबर कोणत्या कोणत्या टेबल्स मध्ये येतो. बघा, 1, 2, 3 मध्ये येत नाही, 4 मध्ये येत नाही, 5 मध्ये नाही, 6 मध्ये नाही, 7 मध्ये आहे आणि डायरेक्ट 14 मध्ये. याचा अर्थ काय बाळांनो, 14 ही संख्या 1 च्या टेबल मध्ये आहे, 2 च्या टेबल मध्ये आहे, 7 च्या टेबल मध्ये आहे आणि 14 च्या टेबल्स मध्ये आहे. बरोबर आहे. मग तुम्हाला प्रश्न विचारला जातो, 14 या संख्येचे विभाजक किती. किती आहे विभाजक, 1, 2, 3, 4. कोणते कोणते, 1, 2, 7, 14. ठीक आहे, तुम्हाला विचारलं या संख्येतील सर्वात लहान विभाजक कोणता. लहान विभाजक बघा, उत्तर मीच तुम्हाला सांगतो, लक्ष द्या. लहान विभाजक आहे 1. कोणता विभाजक आहे बाळांनो, 1. मोठा विभाजक विचारला, मोठा विभाजक. आता बघा, लक्ष द्या, तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा तर तुम्ही घेऊ शकता. मोठा विभाजक आहे तुमचा 14.
विभाजकामध्ये जो स्वतः नंबर असतो, ज्याचे आपण विभाजक पाडले, अवयव पाडले, ऐक नाही, स्वतः नंबर तो मोठा अवयव असतो, मोठा विभाजक असतो, आणि एक हा सगळ्यात लहान विभाजक असतो. समजलं? ओके. हा झाला तुमचा फरक की विभाजक म्हणजे काय, ठीक आहे. आणि अवयव, विभाजक म्हणजे जो नंबर ज्या ज्या टेबल्स मध्ये आहे त्यांना म्हणायचं विभाजक आणि त्यांनाच अवयव म्हणायचं. फक्त अवयवांचे दोन प्रकार पडतात, एक विभाजक हे एक अवयवाचे आणि एक मूळ अवयव, ठीक आहे. ते आपण घेऊ. आता लहान मोठा विभाजक सांगितला, ठीक आहे. त्यातला काही तुम्हाला म्हणजे असं अडचण नाहीये. हा झाला विभाजक. विभाजक काय करतो, दुसऱ्याचे भाग पाडतो. आता बघा ना, वरचं उदाहरण बघा. 8 हा एक अंक आहे, एक संख्या आहे. 8 चे विभाजक पहा. 8 ला कोण कोण तुकडे करतो, 8 चे कोण कोण तुकडे करतो. 1 हा नंबर तुकडा करतो, 2 च्या टेबल मध्ये पण येतो म्हणून 2 ना पण त्याचे तुकडे होतात, 4 ने पण ते तुकडे होतात आणि 8 ने पण तुकडे होतात, म्हणून यांना विभाजक म्हणायचे. हे तुकडे करणारे आहेत, हे तुकडे करणारे आहेत म्हणून यांना विभाजक म्हणायचं. कळालं विभाजक? मग तुम्हाला म्हटलं सांगा मला 12 चे विभाजक. तर बघा 1 2 3 4 6 आणि 12. म्हणजे बघा 12 ही संख्या 1 च्या 2 च्या 3 च्या 4 च्या 6 च्या आणि 12 च्या टेबल्स मध्ये आहे. मग 12 चे हे सर्व विभाजक आहेत. सर्वात लहान विभाजक 1, सर्वात मोठा विभाजक 12. कळालं? अशा पद्धतीने, ठीक आहे. मग हे तुमचं उत्तर बरोबर आहे का? 12 चे विभाजक आहेत का? जोड्या तयार करायच्या कशा? पहिला सगळ्यात लहान विभाजक सगळ्यात मोठा विभाजक यांचा गुणाकार करू आपण. 12 1 12 म्हणजे बरोबर आहे, ही जोडी बरोबर आहे. 6 2 12 बरोबर आलं. 3 4 12 जोडी बरोबर आले म्हणजे आपले विभाजक बरोबर आहे. बघा 25 चे विभाजक काढू आपण बाळांनो. 1 5 आणि 25. कारण 25 या संख्येचे 3च अवयव आहेत, 3च विभाजक आहेत. सर्वात लहान 1, सर्वात मोठा 25. 25 1 25 आणि 5 5 25. मग 25 चे मूळ अवयव आहेत, सॉरी 25 चे विभाजक आहेत 3, 1 5 आणि 25. ओके, सर्वांना व्यवस्थित समजतंय? ठीक आहे. आता आपण जाऊ विभाज्यकडे. कारण मसावीचा हा वि म्हणजे विभाजक आणि हा वि म्हणजे विभाज्य. मग विभाज्य कशाला म्हणायचं? विभाजक म्हणजे काय की जे अंकांचे तुकडे करतात, गट करतात, अवयव करतात त्यांना म्हणायचं विभाजक. म्हणजे आपल्या भाषेत पाढे. काय म्हणायचं? पाढे. आता आपण शिकू विभाज्य. सोपे सोपे आहे विभाज्य. विभाज्य, विभाज्य शब्दामध्ये 2 शब्द आहेत असं म्हणू आपण. एक भाज्य, काय आहे भाज्य, आणि एक विभाज्य. बघा आता विभाज्य म्हणजे काय, लक्ष द्या. मला सांगा 24 याला आपण काय केलं, अगोदर विभाजक काढले, याचे विभाजक, बरोबर आहे का? 24 हा स्वतः विभाज्य आहे. 24 स्वतः विभाज्य, कारण 24 चे तुकडे केले आपण. समजा हा एक समजा आपण एक याला समजा एक लाडू मागू, लाडू मांडला आपण याला. हा लाडू आहे. आता लाडू तुकडे करतो आपण, 2 तुकडे, अजून 4 तुकडे. हे तुकडे होणार. मग हे तुकडे होणे त्यांना म्हणायचं विभाजक. पण ज्याचे तुकडे केले, ज्याचे म्हणजे कोणाचे, लाडूचे तुकडे केले आपण, लाडूचे, म्हणून या लाडूला म्हणायचं विभाज्य. 24 ही संख्या आहे. आता बघ 24 1 च्या टेबल मध्ये, 2 च्या टेबल मध्ये, 3 च्या टेबल मध्ये, 4 च्या टेबल मध्ये, 6 च्या टेबल मध्ये, 7 च्या टेबल मध्ये, नाही सॉरी 7 च्या 8 च्या टेबल मध्ये, त्यानंतर 12 च्या टेबल मध्ये, त्यानंतर डायरेक्टली 24 च्या टेबल मध्ये. मग हे आले विभाजक, हे झाले विभाजक, आणि या संख्येला म्हणायचं विभाज्य. काय सांगणारे? विभाज्य. अशा पद्धतीने मसावी व लसावी मध्ये विभाज्य, त्यानंतर विभाजक या गोष्टी आहेत. विभाजक कळालं तुम्हाला? विभाजक म्हणजे सरळ तो नंबर कोणत्या कोणत्या टेबल्स मध्ये येतो, आणि विभाज्य म्हणजे तो स्वतः नंबर, ती स्वतः संख्या, यांना म्हणायचं विभाज्य. अशा पद्धतीने मसावी महत्तम सामायिक विभाजक, मोठ्यात मोठा सारखा विभाजक,
त्याला म्हणतात मसावी. लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य. ठीक आहे, आता आपण त्याची एक संकल्पना घेऊ की मसावी कसा काढायचा, मूळ अवयव म्हणजे काय आहे की नाही. बघा बाळांनो, तुम्हाला 1 ते 100 मध्ये मूळ अवयव माहित आहे. 1 ते 100 मध्ये किती मूळ अवयव आहेत? 25. किती? 25. बघा, 1 ते 100 मध्ये मूळ अवयव किंवा मूळ संख्याच घेऊ आपण, मूळ संख्याच म्हणून डायरेक्ट, अवयव म्हणल्यापेक्षा मूळ संख्या. 1 ते 100 मध्ये मूळ संख्या किती आहे? 25. किती आहे? 25. त्यानंतर याच्यामध्येच 1 ते 100 मध्ये संयुक्त संख्या किती बाळांनो? संयुक्त संख्या 74 झाल्या. दोघांची बेरीज किती येते? 99. ठीक आहे, आता याच्यामध्ये एक संख्या अशी आहे ती म्हणजे एकच, स्वतः एक संख्या, एक ती आहे, ती संयुक्त पण नाहीये आणि ती मूळ सुद्धा नाहीये. कळलं? ही स्वतः एक संख्या अशी आहे ती मूळ पण नाहीये आणि संयुक्त सुद्धा नाहीये. त्याच्यामुळं टोटल 1 ते 100 मध्ये 3 प्रकारच्या संख्या येतात. मूळ आपण जर बघितलं, मूळ संख्या किती आहे? 25. ठीक आहे, बाकी संयुक्त संख्या किती आहे? 74. आणि एक नंबर असा आहे की संयुक्त पण नाही आणि मूळ सुद्धा नाही. कळलं का? अशा 1 ते 100 मध्ये 25 मूळ संख्या आहेत. त्या तुम्हाला कॉलम मध्ये माहित आहे, दिलेल्या पुस्तकात वाचायचे. जसं की जर आपण म्हटलं 1 ते 10 मध्ये 1 ते 10 मध्ये 2, 3, 5 आणि 7 या 4 प्रकारच्या मूळ संख्या आहेत. 11 ते 20 मध्ये जर म्हटलं 11, 13, 17 आणि 19 अशा पद्धतीने हा गट आहे. याचा तुम्हाला एक ट्रिक्स म्हणून जर मी एक नंबर तुम्हाला सांगितला तर तुमच्या मूळ संख्या 2 मिनिटात पाठवतो. बघा, 44, 22, 32, 44, 22, 32, 23, 21. 44, 22, 32, 23, 21 म्हणजे बघा, 44 म्हणजे 1 ते 10 मध्ये 4 मूळ संख्या, 11 ते 20 मध्ये 4 मूळ संख्या, 21 ते 30 मध्ये 2 मूळ संख्या, 31 ते 40 मध्ये 2 मूळ संख्या. अशा करता करता 91 ते 100 मध्ये किती मूळ संख्या आहे? 1. 97. किती आहे? 1. 97. एकूण यांची बेरीज करा, उत्तर 25 येतो. ठीक आहे, बघा, 4 आणि 4 8, 2 10. स्टॉप कर.